आणि खाद्य संस्कृती या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज क्राफ्टचा DIY व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आले आहे. अगदी मुलांनाही करता येईल असे ॲनिमल फेस मास्क जे आपण स्कूल प्रोजेक्ट्स, ॲन्युअल डेज, बर्थडे पार्टीज किंवा बर्थडे पार्टीजच्या थीमसाठीही वापरू शकतो. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने केलेले हे मास्क आहेत.
ही ॲक्टिव्हिटी मुलांना नक्की करायला द्या आणि आवडली तर आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. थँक्यू. गॉड ब्लेस यू ऑल.